जय भीम सर. जय भीम सर. कुठे आले तुम्ही? आम्ही मिर्जापूर आलो, अकोला जिल्हा. अकोला. हा. तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल 2 प्रश्न विचारले जातील. तुमचा सर्वात पहिला प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे वृत्तपत्र सुरू केले होते ते किती वृत्तपत्र सुरू केले होते? एक माहिती आहे सर, मुकनायक. बाकीचे माहिती? बाकी नाही माहित. त्यांनी असे 5 वृत्तपत्र सुरू केले होते. जय भीम सर्वांना. तुमचा सर्वात पहिला महत्वाचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये चैत्यभूमी हे कुठे आहे? चैत्यभूमी हे मुंबईमध्ये आहे. आणि दुसरा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शेवटचा लिहिलेला धर्म आपला ग्रंथ कोणता होता? धर्मग्रंथ. बुद्ध धर्म. हा, शेवटचा लिहिलेला ग्रंथ कोणता होता? बुद्ध आणि त्यांचं धर्म. तुम्ही सांगितलं ना सर. तुम्ही प्रयत्न चांगला केलाय, तुम्हाला काहीतरी गिफ्ट देऊ. जय भीम. दोन्ही प्रश्नाचं उत्तर दिल्यामुळे आम्ही यांना टी शर्ट असं गिफ्ट करतो. जय भीम. जय भीम. थँक्यू.